नमस्कार मित्रांनो, आपण बघताय हे अमेरिकन फायजीचे स्टिक्स आहेत. आणि दादा गाव कुठलं आपलं? शिरसगाव. तर यांच्या हातामध्ये पण बघू शकता, स्टिकची क्वालिटी बघू शकताय. दादा आपलं गाव? आमचं गाव शिरसगाव, सोनसर शिरसगाव. तुम्ही ह्याच्यापूर्वी आलता फार्मला? आम्ही एक 5-7 वर्षापूर्वी आम्ही भेट दिलेली. बर. पण ह्या स्टिकची माहिती आम्ही ऑनलाईन बघितली होती. बर. तर ही शेळींना 1 नंबरचा चारा आहे. त्यासाठी आम्ही एक 100 डोळे आत्ता घेतलेले आहेत. बरं, स्टिकची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला? 1 नंबर क्वालिटी आणि रिझल्ट आहे चांगला ह्याचा. नक्कीच मित्रांनो, जर 1 नंबर क्वालिटीची स्टिक जर कोणाला हवी असेल तर नक्कीच महाकाली गोट फार्ममध्ये कॉन्टॅक्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.